श्रावण महिना सुरू झालाय, त्यात उपास, आणि त्यामुळे तेच तेच साबुदाण्याची खिचडी खायची, साबुदाण्याचा वडा खायचा कंटाळा येतो. म्हणजे विचारू नका की आपण काय काय पदार्थ बनवायचे, आणि ते पण उपासाचे वेगळे वेगळे. पण ह्या अगोदर मी तुम्हाला बरेच पदार्थ दाखवलेले आहेत. तर आजची आपली रेसिपी आहे रताळं पनीर पॅटीस. रताळं पनीर पॅटीस म्हटलेलं आहे, त्यामुळे आपल्याला पनीर बनवायला लागेल. तर पनीर विकतचं आणू नका, उपास असतो ना आपल्याकडे. तर आपण काय करायचं आहे, आधी दूध उकळून घेऊया. दूध उकळल्यावर त्यात आपण व्हिनेगर घालणार आहोत. फक्त अगोदर सांगितलेलं आहे मी, तेव्हाच घालणार आहे. दूध उकळत आलेलं आहे. आता आपण गॅस स्लो करायचा आणि इथे आपण घेतलेलं आहे 1 टेबलस्पून व्हिनेगर, ते आपण त्यात घालूया. तुम्ही इथे लिंबाचा रस घेतला तरीही चालणार आहे. आणि हलवूया आपण आता हे बघा, दूध फाटलेलं आहे, पनीर झालेलं आहे तयार त्याचं. गॅस बंद करूया आणि ह्यात हे आपण गाळून घेऊया. आता आपण ह्याच्यावर थंड पाणी घालूया, कारण आपल्याला ह्यातलं स्टफिंग बनवायचंय. जर तुम्हाला फुरसत असेल तर तुम्ही तसंच ठेवून द्या आणि जेव्हा करणार तेव्हा केलं तरी चालणार आहे. आता हे सगळं थोडंसं असं दाबून ना ह्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं. आपण पॅटीसचं स्टफिंग बनवतोय, तर आपण हे एका बाउलमध्ये घेऊया. अगदी सोपी रेसिपी आहे. आता आपण ह्यात घालूया 1 टीस्पून बारीक चिरलेली हिरवी मिरची, त्यानंतर बारीक चिरलेला काजू आणि मीठ चवीप्रमाणे. हे छानपैकी मिक्स करून घ्यायचंय. ह्यात तुम्ही खवा ऍड केला तरीही चालणार आहे, पण मी खवा घालत नाही. छानपैकी मिक्स करून झालेलं आहे. म्हणजे बघा, हा असा छान बॉल बनतोय, याचा अर्थ की आपलं स्टफिंग व्यवस्थित तयार झालेलं आहे, पनीर छान मळून झालेलं आहे. आता आपण वरचं कव्हर करायला घेऊया. तर इथे मी 3 रताळी घेतलेली आहेत. त्यांनी मोठी होती ती उकडून घेतलेली आहेत आणि त्याची सालं काढलेली आहेत. रताळा एकदम छान धुवायचं आहे, कारण त्याला माती असते, त्यामुळे चांगलं व्यवस्थित स्वच्छ धुवायचं आहे. बरं, तुम्हाला इथे एक गोष्ट मला असं सांगायची आहे की एक म्हण आहे, जेव्हा हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. आपण जेवण करता करता कुठेतरी आपला कधीतरी चटका लागतो. आता परवाचंच उदाहरण घ्या ना, माझ्या हाताला चटका लागला आणि कढई होती बाजूला आणि माझा हात लागला आणि इथे चटका लागला. नाही तर तुम्ही मला कमेंट्समध्ये विचाराल, ताई तुमच्या हाताला काय झालंय? तर हा चटका लागलेला आहे, त्यामुळे ते तसं दिसतं आहे. म्हणून आपल्याला चटके लावून घ्यायचं नाहीये. जेवण करताना सांभाळून करायचंय, पेशन्सनी करायचंय. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता आपण ही रताळी घेऊया, उकडलेली आहे ती कुस्करून घेऊया. आता आपण ह्याच्यात बाइंडिंगसाठी ना अरारोट पावडर घालूया. आपण कसं व्हेज कटलेटसाठी वगैरे काय करतो, कॉर्नफ्लॉवर घालतो, तर आपण इकडे अरारोट पावडर यूज करतोय 1 टेबलस्पून, जास्त नाही घालायचंय. मीठ घेऊया चवीप्रमाणे आणि आता हे मिक्स करायचे. आता आपण ह्याचे गोळे बनवून घेऊया. मी अरारोट पावडर घेतलेली आहे, ती आपण ही प्लेटमध्ये घालूया. नाहीतर वाटीमध्ये आपण मिक्स करता करता रोल आउट जेव्हा करणार तेव्हा ते पडण्याची शक्यता असते बाहेर. आता आपण पॅटीस भरायला घेऊया. आधी याचा छान गोळा बनवायचा आणि मग खड्डा करायचा आहे मधोमध, आणि ह्याच्यामध्ये हे स्टफिंग भरायचं आहे. आता यात तुम्ही थोडेसे मनुका घातले तरी चालतील, तुम्हाला जर बदाम घालायचे असेल तर बदाम घातले तरी चालतील. ते तुमच्या आवडीप्रमाणे, तुम्हाला काय घालायचे ते. तुम्ही मावा जरी घातला तरी चालेल. आता हे छान थोडेसे असे फ्लॅट करायचे आहेत आपल्याला, कारण आपण पॅटीस म्हटलेलं आहे. मग ह्याला तुम्ही चौकोनी शेप द्या किंवा ओव्हल शेप द्या, कसाही पण द्या, पण मी आपले गोल करणार आहेत, कारण आपण पॅटीस म्हटलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी सगळे करून घेणार आहे. पण आता आपण ह्याला आधी रोल करायचं आहे, ह्याच्यामध्ये घोळवून घ्यायचं आहे आणि ह्या प्लेटमध्ये ठेवूया. अशा प्रकारे आपण बाकीचे करून घेऊया सगळे. किती सोपं आणि मस्त आहे आणि छान टेस्ट येते ह्याची. कसं की रताळं गोड असतं थोडंसं, आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पनीर आहे, तिखट मिरची घातलेली आहे, काजू येतो मध्ये मध्ये खाताना, खूप छान लागतं. तर आपले हे
रताळा पनीर पॅटीस तयार झालेले आहेत छानपैकी. कसं असतं ना, उपवास असतो तेव्हा आमच्याकडे थोडंसं टेन्शन असतं की काय काय बनवायचं. मला व्हेरिएशन्स काय काय मी करतच असते. तर हे त्या दिवशी असं सुचलं मला रताळ्याचं, कारण रताळ्याची भाजी करतो आपण किंवा रताळ्याचं गोडं करतो. तर म्हणून म्हटलं की आज हे करूया. तर छान झालं. नाही तर जनरली आमच्याकडे साबुदाण्याची खिचडी असते, साबुदाण्याचा वडा असतो, उपवासाची बटाट्याची भाजी असते, कधी महाशिवरात्र असतं तेव्हा पूर्ण मेनू असतो. म्हणजे वऱ्याचा तांदळाचा भात असतो, त्याच्यानंतर शेंगदाण्याची आमटी, चटणी, बटाट्याची सुकी भाजी. आपण म्हणतो ना उपाशी आणि दुप्पट खाशी. खरं उपास म्हटल्यावर काय खायला नाही पाहिजे, पण आपल्या पण जिभेचे काही चोचले कमी नसतात. आता तेल इकडे ठेवलेलं आहे, मी तापत ठेवलेलं आहे. आता बघा, आमच्याकडे आम्ही तेल वापरतो, पण तुमच्याकडे जर तुम्ही तूप वापरत असाल तर तुम्ही तूप वापरा. हां, आता मी हे फ्राय करायला टाकणार आहे. शॅलो फ्राय करायचे, एक एक करून सगळे टाकूया. आता हे दोन्हीकडनं छान असे खरपूस आपल्याला करून घ्यायचेत, तोपर्यंत वाट बघायची. आता आपण हे पलटून घेऊया. एका साईडने झालेले आहेत, अलगद करायचंय. अगदी पेशन्सचं काम आहे हे पण होऊन द्यायचेत. आता बघूया हे झालेत का. येस, होत आलेले आहेत. दुसऱ्या साईडने पण होऊन द्यायचे ते छानपैकी. अशा प्रकारे आपले सगळे फराळी पॅटीस म्हणजे रताळा पनीर पॅटीस छानपैकी शॅलो फ्राय होत आहेत. पॅटीस दोन्ही साईडने छान असे खरपूस शॅलो फ्राय झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. अशा प्रकारे आपले सगळे पॅटीस झालेले आहेत शॅलो फ्राय करून. आता आपण एक छोटीशी चटणी करायची आणि ती झटपट होणारी आहे. 3 टेबलस्पून दही घेतलेलं आहे. त्यात आपण घालतोय 2 टेबलस्पून दाण्याचा कूट, 1 हिरवी मिरची बारीक चिरून, जर तुम्हाला नसेल घालायची तरीही चालेल, आणि थोडंसं मीठ. आणि आता हे सगळं मिक्स करायचंय. आणि आता आपण प्लेटिंग करून घेऊया. रताळा पनीर पॅटीस तयार आहेत. इतके सुंदर झालेत आणि छान दिसत आहेत आणि टेम्पटिंग आहेत. तर मला तर टेस्ट करायचीच आहेत. तुम्ही हे बनवायचे, मला कमेंट्समध्ये कळवायचे आणि अशाच छान छान रेसिपीसाठी पाहत राहायचे रुचकर मेजवानी. आता मी काय करणार आहे, आता मी माझा पॅटीस खाणार आहे मस्तपैकी. बघा, आतमध्ये पनीर वगैरे मस्त दिसतंय, मस्त झालेलं आहे.